म्हणून भासलो म्हण किती म्हणून भास ते काढ दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आयज तातो गेलो सांगितलं कसं गेला आयज तात्याला सगळे सारखे जाग्यार आसा म्हणून तातो गेला. सो गाईज आस्ता सगळे सारखे जाग्यार बसला सगळे बरे आसा किती करते. Take my hand and find expression in this silent night and let the moon break in. Let the moon break in. मालर लिया ना सर हाँ वही है सर. कसे नाही बेस्ट आहे का मार पडून मरे आता मला सांगा राईस आहे का ग्रेव्ही आहे? ग्रेव्ही शुअर का राईस आहे? पुरी लागतो का?